आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबिटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33। दोडा मार्गातून धक्कादायक बातमी समोर येते। डोक्यात लाकडी फळी मारून खून करण्यात आलाय। दोडामार्ग तालुक्यातील साटेली भेडशी बाजारपेठेत हा प्रकार घडलाय। यामुळे दोडा मार्गात खळबळ उडाली आहे। दोडामार्ग तालुक्यातील साटेली भेडशी बाजारपेठेत मंगळवारी अज्ञात व्यक्तीने 50 वर्षीय अमर मनोहर देशमाने याचे डोक्यात लाकडी फळी मारून खून केल्याने एकच खळबळ उडाली आहे। या प्रकरणी दोडामार्ग पोलीस, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली कसून तपास सुरू आहे। एका संशयिताला ताब्यात घेतल्याची माहिती देखील समोर येते। या खुनाची माहिती आवाडा गावचे पोलीस पाटील प्रकाश महादेव देसाई यांनी दिली। त्यानुसार अज्ञाताविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला। साटेली भेडशी येथील वामन संकुल या इमारतीच्या पॅसेजमध्ये घडलाय। या प्रकरणी हादवी कलम 302 नुसार अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला। या प्रकरणी पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी पुढील तपास करतात। दरम्यान खुनाचा प्रकार उघडकीस येताच जिल्ह्याचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक रावल ऋषिकेश यांसह उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे यांनी घटनास्थळाला भेट देऊन माहिती घेतली। पोलिसांची फॉरेन्सिक टीम ही घटनास्थळी दाखल झाली असून आवश्यक नमुने पुरावे ताब्यात घेण्यात आले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।